Hello friends, welcome back to Win Academy. I am Sangram Patil from खासदार SD Patil विद्या मंदिर ज्युनियर कॉलेज इस्लामपूर. लास्ट लेक्चरमध्ये आपण हायड्रोकार्बनच्या पार्टपर्यंत आलेलो होतो. कंपाऊंड कोणाला म्हणायचं, हायड्रोकार्बन कोणाला म्हणायचं याच्या संदर्भात आपण लास्ट लेक्चरमध्ये डिस्कस केलेलं होतं. इन टुडेज लेक्चर वी आर गोइंग टू स्टार्ट हियर विथ हायड्रोकार्बन्स. हायड्रोकार्बनपासून आपण इथं सुरुवात करतो. बिफोर स्टार्टिंग द हायड्रोकार्बन्स वी हॅव टू सी हू आर सेट ऑफ द कंपाऊंड्स की जे आपण लास्ट लेक्चरमध्ये बघितलेलं होतं की कंपाऊंड्स कोणाला म्हणायचं. टू ऑर मोर एलिमेंट्स कंबाईन टुगेदर टू फॉर्म अ कंपाऊंड्स. दोन किंवा जास्त एलिमेंट जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याच्यापासून जे म्हणतात त्याला कंपाऊंड्स म्हटलं जातं. देर आर टू टाइप्स ऑफ कंपाऊंड्स. वन ऑफ देम आर सेट ऑफ द ऑर्गॅनिक कंपाऊंड्स अँड अनदर आर सेट ऑफ द inorganic compounds. Those compounds which contain carbon elements, they are said the organic compounds, and those which do not contain carbon elements, they are said the inorganic compound. For example, H2SO4, for example, NaCl. In these examples, there is no carbon, that's why they are said the inorganic compound. आपण आणखीन काही एक्झाम्पल इथं बघूया. सपोज एक्झाम्पल आपण घेतो CH4, एक्झाम्पल आपण घेतलं C6H12O6. These compound contains carbon, that's why these are said the organic compounds. Organic compounds along with carbon, there may be a possibility of hydrogen elements, that's why organic compounds are also set of the hydrocarbons. ऑर्गॅनिक कंपाऊंडमध्ये कार्बन आणि हायड्रोजन असतात म्हणून त्याला आपण हायड्रोकार्बन्स असंही म्हणू शकता. सो मी स्क्रीनवरती तुमच्या 11च्या बुकमधलं एक फोटो शेअर केलेला आहे की ज्या चॅप्टरचं नाव आहे हायड्रोकार्बन्स. त्यामुळे आपण आता इथं आजच्या लेक्चरला हायड्रोकार्बन्सच्याबद्दल जर जास्त डिस्कस करू शकतो. सो फर्स्ट क्वेश्चन इज कॅन यू रिकॉल म्हणून इथं तुम्हाला इथं काही क्वेश्चन दिलेले दिसेल. फर्स्ट क्वेश्चन इज इथं पहिला क्वेश्चन तुम्ही बघता व्हॉट आर दी हायड्रोकार्बन्स. हायड्रोकार्बन्स कोणाला म्हणायचं. आत्ताच सांगितलं त्या पद्धतीनं दोज कंपाऊंड विच कंटेन्स कार्बन अँड हायड्रोजन दे आर सेट ऑफ द हायड्रोकार्बन्स. ज्या कंपाऊंडमध्ये कार्बन आणि हायड्रोजन असतो त्यांना हायड्रोकार्बन्स म्हणायचं. फॉर एक्झाम्पल इथॅनॉल CH3 CH2OH. फॉर एक्झाम्पल ब्युटेन CH3 CH2 CH2 CH3. हे जे सगळे आहेत ते आपण हायड्रोकार्बन्स म्हणून सांगू शकता. There are two types of hydrocarbons. Some of them are set with the open chain compound and some of them are set with the cyclic compound. याच्याबद्दलचं क्लासिफिकेशन आपण पुढच्या पार्टमध्ये बघूया. सो हायड्रोकार्बन म्हटल्यानंतर त्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा एलिमेंट असणार आहे तो म्हणजे कार्बन. या कार्बनच्या संदर्भात आपण इथं जरा जास्त डिस्कस करतो. फर्स्ट पॉईंट इज द ॲटॉमिक नंबर ऑफ कार्बन इज 6. ॲटॉमिक नंबर इज नथिंग बट नंबर ऑफ प्रोटॉन ऑर नंबर ऑफ इलेक्ट्रॉन प्रेझेंट इन दॅट एलिमेंट. कार्बनच्या बाबतीमध्ये 6 प्रोटॉन असतात आणि तेवढेच इलेक्ट्रॉन असतात त्यामुळं त्याचा ॲटॉमिक नंबर हा आपण 6 असं सांगतो. नेक्स्ट कार्बन जो आहे की ज्याच्या संदर्भात इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन जे सांगितलं जातं ते 2,4. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन डिस्ट्रीब्युशन ऑफ इलेक्ट्रॉन इन द एलिमेंट इज सेट विथ द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. कार्बनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन हे 2,4 या पद्धतीनं आपण सांगू शकता. नेक्स्ट व्हॅलन्सी ऑफ द कार्बन इज 4. कार्बनची व्हॅलन्सी ही 4 सांगितली जाते. कार्बन इज अ टेट्राव्हॅलंट. व्हॅलन्सी इज नथिंग बट कंबायनिंग कपॅसिटी ऑफ दॅट एलिमेंट. एखादा एलिमेंट इतर एलिमेंटच्या सोबत कशा पद्धतीनं कंबाईन होतो त्याला ती त्याची व्हॅलन्सी म्हणून ओळखलं जातं. नेक्स्ट कार्बन shows most important property in the set of the catenation. Catenation, self-linking of element to form a chain or long structure. It is set of the catenation. कार्बन असेल किंवा सल्फर सारखे काही एक्झाम्पल आहेत एलिमेंट्सचे की जे ही फार महत्त्वाची प्रॉपर्टी दाखवतात की ज्याला आपण कॅटेनेशन असं म्हणतो. नेक्स्ट पार्ट ऑफ द चॅप्टर इज इलेक्ट्रॉनिक थेअरी ऑफ व्हॅलन्सी. हा फार महत्त्वाचा पार्ट म्हणून ओळखला जातो की जो कुठलाही कंपाऊंड का तयार होतो त्याच्या पाठीमागचं एक्सप्लेनेशन आपल्याला देऊ शकतो. इलेक्ट्रॉनिक थेअरी ऑफ व्हॅलन्सी इट इज ऑल्सो सेट ऑफ द ऑक्टेट रूल. ही जी थेअरी आहे ही ऑक्टेट रूल म्हणून पण ओळखली जाते की ज्याच्यामध्ये काय सांगितलं जातं एव्हरी एलिमेंट्स वॉन्ट टू अटेन द स्टॅबिलिटी बाय कम्प्लिटिंग देअर ऑक्टेट इन आउटरमोस्ट सेल. प्रत्येक एलिमेंट जो असेल तो स्वतःला स्टॅबिलिटी मिळवण्यासाठीचा प्रयत्न करत असतो आणि त्यासाठी तो स्वतःचं ऑक्टेट कंप्लीट करतो त्याच्या आउटरमोस्ट सेलमध्ये. अँड फॉर दिस आणि याच्यासाठी इट मे लूज इलेक्ट्रॉन, गेन इलेक्ट्रॉन ऑर शेअर द इलेक्ट्रॉन विथ अनादर एलिमेंट्स. बाकीच्या इलेमेंटच्या सोबत इलेक्ट्रॉन गेन करून, लूज करून किंवा शेअर करून हे इलेमेंट्स स्वतःचं ऑक्टेट कंप्लीट करतात की जेणेकरून त्यांना स्टॅबिलिटी मिळू शकते. फॉर एक्झाम्पल मी इथं एक एक्झाम्पल शेअर करतो. सपोज आपण एक्झाम्पल घेऊया सोडियमचं. सोडियम की ज्याचं इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन सांगितलं जातं 2,8,1 कारण सोडियमचा ॲटॉमिक नंबर आहे 11, नंबर ऑफ प्रोटॉन 11
number of electron 11. Another example, chlorine की ज्याचं इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन आहे 2,8,7. Sodium want to attain the stability by completing their octet. For this, sodium loses 1 electron and its electron configuration become 2,8. Due to the losing of 1 electron, sodium get converted into Na+. Similarly, in case of the chlorine, if chlorine gain 1 electron in its outermost shell, it becomes 2,8,8 and it completed its octet. Due to the gain of 1 electron, chlorine becomes Cl-. Na plus and Cl minus both are set with the ions. Plus and minus combine together to form NaCl neutral and it is set with the salt. It is a sodium chloride. In this example, sodium completed their octet by losing the electron. Chlorine completed their octet by gaining the 1 electron and it is a इलेक्ट्रॉनिक थेरी ऑफ व्हॅलन्सी. यालाच इलेक्ट्रॉनिक थेरी ऑफ व्हॅलन्सी म्हणून ओळखलं जातं. आपण कार्बनच्या संदर्भात जास्त डिस्कस करतो. दॅट्स वाय इफ यू हॅव टेकन एक्झाम्पल ऑफ कार्बन, कार्बनचा ॲटॉमिक नंबर हा 6 असल्यामुळे इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन 2,4. आउटर मोशेलचाच इथे विचार होत असल्यामुळे सपोज मी इथं एक्झाम्पलमध्ये दाखवतं कार्बन की ज्याच्या आउटर मोशेलमध्ये 1, 2, 3, 4 इलेक्ट्रॉन आहे. या कार्बनला स्वतःचा ऑक्टेट कंप्लीट करायचं असेल तर त्याला आणखीन 4 इलेक्ट्रॉनची गरज आहे. सपोज याच्या शेजारी आपण एक एक्झाम्पल घेतलं हायड्रोजनचं. इट कंटेन 1 इलेक्ट्रॉन, कारण हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर 1 असल्यामुळे त्याचं इलेक्ट्रॉन 1 या पद्धतीने सांगितलं जातं. हायड्रोजनच्या आउटर मोशनमध्ये 1 इलेक्ट्रॉन आहे. हायड्रोजन वॉन्ट्स टू अटेन द स्टॅबिलिटी बाय कम्प्लिटिंग इट्स डुप्लेट. हायड्रोजन जो असेल त्याला स्वतःचं डुप्लेट कंप्लीट करायचं आहे. इथं कार्बनला स्वतःचं ऑक्टेट कंप्लीट करायचं आहे आणि हायड्रोजनला डुप्लेट. दोघांना पण इलेक्ट्रॉनची गरज जेव्हा असेल, कारण हायड्रोजनला डुप्लेट कंप्लीट करण्यासाठी एका इलेक्ट्रॉनची गरज आहे आणि कार्बनला ऑक्टेट कंप्लीट करण्यासाठी 4 इलेक्ट्रॉनची 4 इलेक्ट्रॉनची इथं गरज आहे. So, in this example, if carbon share its electron with hydrogen, due to the sharing of electron, carbon acquire 1 electron from hydrogen. That's why it becomes 5 electron in its outermost shell. कार्बनचे स्वतःचे 4 इलेक्ट्रॉन 1, 2, 3 and 4 आणि हायड्रोजनचा शेअर केलेला 5वा इलेक्ट्रॉन. सिमिलरली another electron of carbon share with another electron of hydrogen. Similarly, another electron of hydrogen share with electron of carbon. And similarly, electron of hydrogen share with electron of carbon, it becomes CH4. In this, carbon contain 4 electron itself, and due to the sharing of electron, it acquire 4 electron from each hydrogen atom. म्हणजे प्रत्येक हायड्रोजनकडून एक इलेक्ट्रॉन इथं शेअर केला गेला आणि या पद्धतीनं कार्बनचं ऑक्टेट कंप्लीट झालं. इट कंटेन्स 8 इलेक्ट्रॉन इन इट्स आउटर मोस्ट शेल अँड ड्यू टू दिस इट शेअर दी इलेक्ट्रॉन. इथं आपण बघू शकता कार्बन हा इलेक्ट्रॉन शेअर करतो. जेव्हा तिथं शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन असतं तेव्हा तिथं जो बॉन्ड तयार होतो तेव्हा त्याला आपण कोव्हलंट बॉन्ड असं म्हणतो. आणि जिथं लूज किंवा गेन ऑफ इलेक्ट्रॉन असतो तेव्हा तिथं जो बॉन्ड तयार होणार आहे त्याला आयनिक बॉन्ड म्हणून ओळखलं जातं. सो कार्बन शोज कोव्हलंट टाईप ऑफ कॅरेक्टर. इट ऑलवेज शेअर द इलेक्ट्रॉन विथ अनादर एलिमेंट्स. इन नेक्स्ट पार्ट आपण काही एक्झाम्पल बघूया की कार्बनच्या संदर्भात काय स्ट्रक्चर पॉसिबल होऊ शकतात. त्यासाठी मी एक्झाम्पल घेतो 2 कार्बनच्या बाबतीमध्ये. सपोज कार्बन इट कंटेन 4 इलेक्ट्रॉन इन इट्स outermost shell. Another carbon also contain 4 electron in its outermost shell. Every carbon contain 4 electron in its outermost shell, and to complete their octet, both carbon require 4 electrons. प्रत्येक कार्बनला 4 इलेक्ट्रॉनची गरज असणार आहे. दॅट्स वाय इफ दिस कार्बन गेट शेअर्ड विथ इलेक्ट्रॉन ऑफ कार्बन शेअर्ड विथ अनादर इलेक्ट्रॉन ऑफ कार्बन of another element, then it becomes carbon single covalent bond. Remaining electron get shared with electron of hydrogen. Then this carbon की ज्याचे स्वतःचे 4 इलेक्ट्रॉन 1, 2, 3, 4 आणि शेअर केलेला ह्या कार्बनचा एक 5वा इलेक्ट्रॉन, या हायड्रोजनचा 6वा, इथला हायड्रोजनचा 7वा आणि हायड्रोजनचा 8वा इलेक्ट्रॉन शेअर केला. दॅट्स वाय इट बिकम्स CH3. सिमिलरली फॉर दिस कार्बन, या कार्बनचे स्वतःचे 1, 2, 3 and 4 electron. If 1 electron of carbon shared with another electron of hydrogen, similarly इथं पण बघू शकता इथं शेअरिंग दाखवलं आणि ह्या इलेक्ट्रॉननं हायड्रोजन सोबत शेअरिंग दाखवलं, तर या कार्बनचे स्वतःचे 1, 2, 3, 4 इलेक्ट्रॉन, हायड्रोजनचे 5th, 6th, 7th
आणि या कार्बनचा इथला 8वा इलेक्ट्रॉन या कार्बनने शेअर केला. दॅट्स वाय इट ऑल्सो बिकम CH3. दिस एक्झाम्पल इज अ सिम्पल एक्झाम्पल ऑफ अल्केन अँड इट इज सेट विथ द इथेन. सिमिलरली हेच एक्झाम्पल आपण कंटिन्यू करूया. कार्बन कंटेंट 4 इलेक्ट्रॉन इन इट outermost shell 1, 2, 3 and 4. अनदर कार्बन ऑल्सो कंटेंट 4 इलेक्ट्रॉन इन इट्स outermost shell. जर या कार्बनच्या 2 इलेक्ट्रॉननी दुसऱ्या कार्बनच्या 2 इलेक्ट्रॉनबरोबर शेअरिंग केलं तर इट विल फॉर्म कार्बन कार्बन डबल कोव्हॅलेंट बॉन्ड. या कार्बनचे स्वतःचे 1, 2, 3 and 4 इलेक्ट्रॉन आहेत. या कार्बनचा 5वा आणि हा 6th इलेक्ट्रॉन शेअर केला गेला. देन रिमेनिंग electron get shared with hydrogen atom, then it becomes CH2 and it completed its octet 1, 2, 3, 4, 5th, 6th, 7th and 8th electron. Similarly, this carbon, if 2 electron get shared with another 2 electrons of 2 different hydrogen, then it becomes CH2 double covalent bond CH2. It also contains 2 carbon, that's why prefix eth, and double covalent bond, that's why it becomes alkene ethene. सो आपण इथं जे हायड्रोकार्बन असतील त्याचं क्लासिफिकेशन इथं बघायचा प्रयत्न करतो. हायड्रोकार्बन कॅन बी क्लासिफाईड एज अ ओपन चेन कंपाऊंड and cyclic compound. Open chain compound, if I have taken example CH3, CH2, CH2, CH3, and another example of cyclic compound CH2, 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 it is a cyclic compound. If carbon contain single covalent bond, then they are said with the saturated hydrocarbon. If carbon contain double covalent bond or carbon contain triple covalent bond, they are said with the unsaturated. If there is a double covalent bond, they are said with the alkenes. If there are triple covalent bond, they are said with the alkyne. Saturated hydrocarbon can be classified as straight chain compounds, and they are also classified as a branched chain compound. Similarly, unsaturated hydrocarbon, straight chain and branched chain अशा पद्धतीने आपण क्लासिफिकेशन करू शकता. सायक्लिक कंपाऊंड कॅन बी क्लासिफाईड ॲज अ सॅच्युरेटेड अँड अनसॅच्युरेटेड. फॉर एक्झाम्पल आपण एक्झाम्पल घेऊया CH2 सिंगल कोव्हॅलेंट बॉन्ड CH2, CH2, CH2. ऑल दीज कार्बन बॉन्ड कंटेन सिंगल कोव्हॅलेंट बॉन्ड. इथं सगळीकडे तुम्हाला सिंगल कोव्हॅलेंट बॉन्ड असलेला दिसेल. इफ आय हॅव टेकन एक्झाम्पल CH double bond CH, CH2 single covalent bond CH2. There is a double covalent bond, that's why it is a unsaturated cyclic compound. Similarly, unsaturated hydrocarbonच्या बाबतीत वेल नोन एक्झाम्पल आपण घेऊ शकता बेन्झिनचा. इट कंटेन्स डबल बॉन्ड, सिंगल बॉन्ड, डबल बॉन्ड, सिंगल बॉन्ड, डबल बॉन्ड, सिंगल बॉन्ड, अँड इट इज अ ॲरोमॅटिक कंपाऊंड. आता आपण जे एक्झाम्पल बघितलेलं सायक्लोब्यूट ENEचं, इट इज अ एक्झाम्पल ऑफ नॉन ॲरोमॅटिक कंपाऊंड. अशा प्रकारचं क्लासिफिकेशन आपण हे हायड्रोकार्बनच्या बाबतीमध्ये सांगू शकता. नेक्स्ट पार्ट वी हॅव टू डिस्कस मोर अबाउट द अल्केन्स. अल्केन्सच्या बाबतीमध्ये आपल्याला इथं जरा जास्त डिस्कस करायचं आहे. अल्केन्स हॅव्हिंग जनरल मोलिक्युलर फॉर्म्युला CnH2n+2. अल्केन जेव्हा म्हटलं जातं तेव्हा कार्बनच्या मध्ये सिंगल कोव्हॅलेंट बॉन्ड असावा लागतो आणि त्यांचा मोलिक्युलर फॉर्म्युला हा CnH2n+2 या पद्धतीनं असावा लागतो. अल्केन्स हॅव्हिंग molecular formula, general molecular formula CnH2n+2. फॉर एक्झाम्पल जर आपण एक एक्झाम्पल घेऊया कार्बन सिंगल कार्बन असलेला. इफ n इज इक्वल टू 1 बिकॉज देर इज अ सिंगल कार्बन, देन हायड्रोजनचा नंबर होणार आहे 2n+2 या रूलप्रमाणे. यांच्या ऐवजी आपण जर 1 घेतला तर इट बिकम्स 2 multiplied by 2 plus 2, sorry 2 multiplied by 1, it becomes 4. Therefore, if there is only one carbon atom, it becomes CH4 due to this formula having structure CH4. Another example आपण इथे शेअर करूया. अल्केनच्या बाबतीत जनरल मोलिक्युलर फॉर्म्युला आपण सांगतो CnH2n+2. If there are two कार्बन सिंगल कोव्हॅलेंट बॉन्ड. कार्बन इज अ टेट्राव्हॅलंट. टेट्राव्हॅलन्सी सॅटिस्फाय करण्यासाठी या कार्बननं आपले 3 बॉन्ड हायड्रोजनसोबत दाखवले. या कार्बननं पण आपले राहिलेले 3 बॉन्ड हायड्रोजनसोबत दाखवले. कार्बन हा टेट्राव्हॅलंट असल्यामुळे त्यांना 4 कोव्हॅलेंट बॉन्ड हे दाखवायलाच पाहिजे आहेत. सो दिस कंटेंट 2 कार्बन. n is equal to 2. Therefore, number of hydrogen की ज्याचा जरा फॉर्म्युला आपण बघतो 2n+2 या पद्धतीनं 2. there are 2 कार्बन plus 2, it becomes 6. तुम्ही या एक्झाम्पलमध्ये पाहू शकता 1, 2, 3, 4, 5 and 6 कार्बन. दॅट्स वाय
molecular formula becomes C2H6 according to CnH2n plus 2 या पद्धतीनं. अनदर एक्झाम्पल इथं बघतो अल्केन की ज्याचा मोलिक्युलर फॉर्म्युला आपण सांगतोय CnH2n plus 2. एक्झाम्पल आपण शेअर करूया. इफ देर आर 5 कार्बन ॲटम्स 1 2 3 4 and 5. इफ देर आर 5 नंबर ऑफ कार्बन देन हायड्रोजन जे असेल ते किती असायला पाहिजे 2 इंटू ब्रॅकेट 5 प्लस 2 इट बिकम्स 12. इथं तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. या कार्बनला हा जो कार्बन असेल त्याला स्वतःची व्हॅलन्सी सॅटिस्फाय करण्यासाठी टेट्राव्हॅलंट असल्यामुळं आपण 3 बॉन्ड इथं हायड्रोजनसोबत दाखवतं. इथं 2 बॉन्ड हायड्रोजनसोबत. या कार्बनचे इथं बघू शकता तुम्ही. पुन्हा एकदा मी दाखवतं. CH3 हा सेकंड कार्बन की ज्याचे 2 बॉन्ड हायड्रोजनसोबत. पुढचा बॉन्ड या कार्बनसोबत. त्याला पुन्हा एकदा 2 हायड्रोजन. नेक्स्ट हा कार्बन की ज्याच्यामध्ये पण 4 हायड्रोजन. अँड लास्ट कार्बन की जो टेट्राव्हॅलंट असल्यामुळं आणखीन 3 हायड्रोजन आपल्याला दाखवावे लागतील. इच कार्बन इज अ टेट्राव्हॅलंट. कार्बन प्रत्येक ठिकाणी 4 कॉलम दाखवून दिसेल. फॉर एक्झाम्पल 1 2 3 4 या कार्बनचे 4 कॉलम मोड असलेले तुमच्या इथं लक्षात येतं. सिमिलरली जर आपण ह्या कार्बनचा विचार केला तर 1 2 3 4 कॉलम मोड असलेले तुमच्या लक्षात येतील. दॅट्स वाय स्ट्रक्चर बिकम्स CH3 CH2. हा झाला CH3. नेक्स्ट CH2. पुन्हा एकदा हा CH2. नेक्स्ट CH2 and last CH3. It contains 3 plus 2 5 plus 2 7 plus 2 9 9 plus 3 it becomes 12. There are 12 hydrogen atoms, therefore they are having molecular formula C5H12 and it is a fit into the CnH2n plus 2 formula. That's why this example is the example of alkane. हे आपण अल्केनचं एक्झाम्पल म्हणून सांगू शकता. टेक्स्टबुकमध्ये अल्केनच्या संदर्भातला एक फोटो जो आहे तो इथं मी शेअर केलेला. अल्केन कुणाला म्हणायचं? अल्केन्स आर ॲलिफॅटिक सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्स. ॲलिफॅटिक हायड्रोकार्बन कुणाला म्हणायचं ते आपण इथं बघितलेलं आहे की सॅच्युरेटेड कार्बन कार्बन सिंगल कॉर्बन जिथं असेल त्याला आपण ॲलिफॅटिक सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन ओळखतं की ज्याच्या बाबतीमध्ये जनरल मोलिक्युलर फॉर्म्युला आत्ताच सांगितलं आपण CnH2n plus 2 हा इथं आपण जनरल मोलिक्युलर फॉर्म्युला सांगतो. डेफिनेशन पुन्हा एकदा मी इथं रिपीट करतो. अल्केन्स आर ॲलिफॅटिक सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्स कंटेनिंग कार्बन कार्बन सिंगल कॉलमोड. इथं कार्बन कार्बन सिंगल कॉलमोड असेल अँड कार्बन हायड्रोजन सिंगल कॉलमोड ज्याचा मोलिक्युलर फॉर्म्युला हा CnH2n plus 2 या पद्धतीनं सांगितला जातं. सो नेक्स्ट इथं आपण बघू शकता की आयसोमेरिझम इन अल्केन्स. अल्केन्सच्या बाबतीमध्ये आयसोमेरिझम हा प्रकार काय आहे याच्यासाठीचं एक एक्झाम्पल मी इथं शेअर करतो. सपोज आयसोमेरिझम म्हणजे काय? दोज कंपाऊंड्स हॅविंग सेम मोलेक्युलर फॉर्म्युला बट दे हॅविंग डिफरंट स्ट्रक्चरल अरेंजमेंट. ज्या कंपाऊंडचा मोलिक्युलर फॉर्म्युला सेम असतो पण स्ट्रक्चरल अरेंजमेंट वेगळी असते तेव्हा त्याला आयसोमर्स असं म्हटलं जातं. अँड द फॅनॉमेनल इज द आयसोमेरिझम. फॉर एक्झाम्पल एक सिम्पलेस्ट एक्झाम्पल मी घेतो आहे. इफ देर आर 4 कार्बन ॲटम्स कार्बन 4 असेल तर हायड्रोजन अकॉर्डिंग टू 2n plus 2 या रूलप्रमाणे इथं आपल्याला हायड्रोजन असायला पाहिलं 10. स्क्रीनवरती मी इथं दाखवतो. कार्बन 4 1 2 3 and 4. कार्बन हा टेट्राव्हॅलंट आहे. कार्बननं प्रत्येक ठिकाणी 4 कोऑलम म्हणून दाखवायलाच पाहिजे. या कार्बनला स्वतःची व्हॅलन्सी सॅटिस्फाय करण्यासाठी आणखीन 3 बॉन्डची गरज आहे CH3. या कार्बनला स्वतःची व्हॅलन्सी सॅटिस्फाय करण्यासाठी कारण यांना 1 and 2 कोऑलम म्हणून दाखवलेलं आहे त्याला स्वतःची व्हॅलन्स सॅटिस्फाय करण्यासाठी आणखीन 2 हायड्रोजनची गरज आहे. सिमिलरली दिस कार्बन ऑल्सो रिक्वायर्ड 2 हायड्रोजन टू कम्प्लीट इट्स व्हॅलन्सी. आणि लास्ट कार्बन जो असेल त्याचा एकच सिंगल कॉलम बॉन्ड आहे त्यामुळे त्याला स्वतःची व्हॅलन्स सॅटिस्फाय करण्यासाठी आणखीन 3 हायड्रोजनची गरज आहे. सो स्ट्रक्चर बिकम्स CH3 CH2 CH2 अँड लास्ट CH3. सिमिलरली जर आपण स्ट्रक्चर हे आणखीन थोडं वेगळ्या पद्धतीनं जर दाखवलं सपोज 1 2 3 अँड 4th कार्बन इज हिअर. टू कम्प्लीट इट्स व्हॅलन्सी
हा जो कार्बन असेल तो 3 कोवलंट म्हणून दाखवेल हायड्रोजनसोबत CH3, इथं सिंगल हायड्रोजन, इथं CH3 आणि इथं CH3 या पद्धतीनं. This structure and this structure contain same number of carbon atom 4. There are hydrogen 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. That's why it contain number of hydrogen 10. In this example, म्हणजे या एक्झाम्पलमध्ये तुम्ही बघू शकता नंबर ऑफ कार्बन ॲटम 4 कार्बन, हायड्रोजन 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. That's why this structure contain same number of carbon and hydrogen. It means that they are having same molecular formula C4H10 but different structural arrangement. That's why they are said with the isomers of each other. मी इथं स्क्रीनवरती शेअर करतोय, काही एक्झाम्पल तुमच्या पुढे दाखवतं की एक कंपाऊंड आहे C4H10, म्हणजे हा मोलिक्युलर फॉर्म्युला C4H10. त्याच्या 2 पॉसिबल स्ट्रक्चर आहेत. इफ देर इज अ स्ट्रेच चेन स्ट्रक्चर 1, 2, 3 and 4 कार्बन, 1, 2, 3 and 4 कार्बन. हा जो कार्बन असेल त्याला 3 हायड्रोजन CH3, या कार्बनला 2 हायड्रोजन CH2. नेक्स्ट कार्बन कंटेन 2 हायड्रोजन CH2 and last carbon contain 3 hydrogen. That's why number of hydrogen 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. C4H10. म्हणजे या स्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये मोलिक्युलर फॉर्म्युला C4H10. नेक्स्ट स्ट्रक्चर इथं आपण बघता there are 1, 2, 3 and 4 carbon. Therefore number of carbon atom 4. If first carbon contain 3 hydrogen 1, 2, 3, second carbon contain 1 hydrogen, third carbon contain 1, 2, 3 hydrogen and fourth carbon contain 1, 2, 3 hydrogen. Then तुम्ही केअरफुली इथं बघू शकता या स्ट्रक्चरमध्ये नंबर ऑफ कार्बन ॲटम 4, हायड्रोजन 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. That's why number of hydrogen 10. They are having both this structure having same molecular formula but different structural arrangement. That's why they are set with the isomers of each other and the phenomenon is set with the isomerism. या पद्धतीने आपण हे सांगू शकता. नेक्स्ट स्ट्रक्चर मी इथं आणखीन एक शेअर केलेला आहे की ज्याचा मोलिक्युलर फॉर्म्युला हा तुम्हाला इथं बघायला मिळतो आहे C5H12. इन फर्स्ट स्ट्रक्चर देर आर कार्बन 1, 2, 3, 4 and 5. Number of hydrogen 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. So molecular formula C5H12. In second example, there are carbon 1, 2, 3, 4 and 5. Number of carbon atom 5. Hydrogen 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि इथं 10, 11, 12. That's why hydrogen becomes 12. म्हणजे ह्या दोन्ही स्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये इथं आणि इथं मोलिक्युलर फॉर्म्युला सेम आहे पण स्ट्रक्चरला इथं चेंज दिसते, इथं तुम्हाला ब्रँचिंग पडलेलं दिसतं. हॅव्हिंग सेम मोलिक्युलर फॉर्म्युला डिफरंट स्ट्रक्चरल अरेंजमेंट. दॅट्स वाय दे आर सेट विथ द आयसोमर्स ऑफ इच अदर. सिमिलरली लास्ट एक्झाम्पल इथं बघू शकता कार्बन ॲटम 1, 2, 3, 4 and 5. नंबर ऑफ हायड्रोजन तुम्ही याच्यामध्ये बघू शकता देर आर 3, 3, 3, 3. दॅट इज 12 hydrogen atoms. That's why all these structures having same molecular formula C5H12 but all they have a different structural arrangement. That's why they are said with the isomers of each other. ह्या सगळ्यांना एकमेकांचे isomers म्हणून ओळखलं जातं.